गणपती बाप्पा मोरया. मोरया. ओम देव स्वाहा अभिषेक स्वाहा ओम श्री पुष्पाणि महाराज की जय. डोळ्याचं बघ कापूर घालत आता कर्पूरावरती करतो केवढा शिव कर्पूर आरती जायची भांडे एवढा शमी वगैरे आहे का एवढा नाही असं हा कोण महत्वाचं बरोबर हे लावलं समय ना
तुळशी वर्जे ना पहिल्या दिवशी चालते, पहिल्या दिवशी चालते नंतर गुळ खोबरं नाही, डबल वाती करू सिंगल वाती बरोबर नाही ते मग धरतात ते फळावरून पाणी सोडून टाकून असे किती वेळ हे करणार नाही, मी 4-5 दिवस देतो. ओम श्री प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे स्वाहा. उत्तरकुशालं समर्पयामि, मुक्कुशालं समर्पयामि, नैवेद्यागतं च शेष नैवेद्यं महान् महागणाति गणपती नमस्तु. देवाला प्रार्थना करा. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही तुमची स्थापना केलेली आहे. पूजा करत असताना आमच्याकडून काही चुकलं असेल, कशामध्ये कमी जात असेल तर परमेश्वरा उद्धारांतकरणे आम्हाला क्षमा कर. आणि घरामध्ये कोणावरती काही दुःख झाले ते अरिष्ट असेल तर दूर करा. आणि सर्वांना सुखशांती द्या, सर्वांचं कल्याण करा, रक्षण करा, सर्वांना सद्बुद्धी द्या. पुढील 10 दिवस पुढील 10 दिवस तुमचं वास्तव्य आमच्या घरी असणार आहे. 10 दिवसामध्ये आम्ही तुमची सेवा करू. अशी सेवा करण्याची संधी आम्हाला द्या. सर्वांना सद्बुद्धी द्यायची प्रार्थना करा. ओम श्री अवाहनम न जानामि तवर्धनं पूजा शिव जानामि क्षमस्व परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं पुत्रागतं सुरक्षा रक्षा परमेश्वरम् अकालं भयनिवारणं सर्व व्याधि निवारणं सकल भक्तगणांना सुख शांती दे, सुख शांती दे, सुख शांती दे.